अजून चांगली चव लागणार. वांगी सर्व भरली आहे. आणि मी दगड गावाला गेले होते. मी भाजून येते म्हणजे तुम्ही भाजायचं आहे. हा. जाऊन आमच्या नळाला आजले 5 पाणी आला होता. तर वरती जाऊन मी साबुने हातपाय धुवून आले. जुने हात आहेत, केलेले हात आहेत ना, म्हणून बघ कसा मसाला दाबून दाबून भरतात आहे. आता मी आहे ना चांगलं 10-15 मिनिटं आहे ना चांगलं वाफेवर ठेवते, बारीक गॅस करून. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. मेच खारं वांग आणि पौष्टिक आयुर्वेदिक पौष्टिक मोड आलेल्या मसूरची आमटी. आम्ही 2 डिश बनवते आहे आणि माझ्या बरोबर बनवायला येत नाही आई आली आहे आणि त्या आई माझी खास मैत्रीण आहे. त्या त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करत मी आता तुम्हाला 2 डिश बनवून दाखवते आणि ते पण श्रावण स्पेशल. आता मी तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते. पहिलं मोड आलेले मसूरची आमटी बनवते, त्याचं साहित्य दाखवते. हे मोड आलेले मसूर आहे. हे आहे ना स्वच्छ धुवायचे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि सकाळी आहे ना कपड्यात बांधून ठेवायचे. 2 दिवस कपड्यात बांधून ठेवले ना सुके असे भिजवलेले की त्याला असे मोड येतात. आणि हे मी मोड आणले. तुम्ही आहे ना असेच अख्खे मसूर आणायचे, स्वच्छ धुवायचे आणि कुकरला लावायचे. ते शिजतात चांगले. तशी पण तुम्ही आमटी बनवू शकता. आणि मी म्हटलं आयुर्वेदिक आणि पौष्टिक म्हटलं ना तर म्हणजे माणसाच्या शरीरात म्हणजे कितीतरी प्रकारच्या बिमारी असतात ना, त्या बिमारीला ना कोणती पण बिमारी असू दे, त्या मसूरने ना अख्ख्या मसूरने त्या बिमारीला ते म्हणजे याच्यात आणतात. म्हणजे त्याला अपाय नाही. आपण खाल्ले ना मसूरची भाजी आमटी करून तर ती शरीराला चांगली असते. नाही तर आपण कसं चण्याची डाळ केली तर ती माणसाला चालत नाही, गॅस होतो. दुसरं तुरीची डाळ पण त्यांनी पण गॅस होतो, ऍसिडिटीला त्रास होतो. तसे मसूरला आहे ना कोणताच त्रास होत नाही आणि त्या बिमारीला आहे ना कमी करू शकतो असा तर मसूर आहे. तेव्हा तुम्ही आहे ना मसूरची अशी आमटी करा माझं बघून. आता मी तुम्हाला आहे ना त्याच्यासाठी साहित्य दाखवते. हे मी 1/2 किलो मसूर घेतले. त्याच्यासाठी हा एक कांदा कापून घेतलाय, मी थोडंसं कढीपत्ता घेतलाय, 2 टोमॅटो कापून घेतले, ही 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे थोडंसं आहे ना आमटी झाल्यावरती ओलं खोबरं थोडंसं आणि कोथिंबीर बारीक कापून घेतले. आणि त्याच्यासाठी आता हे मसाले लागणार आहे. हे कोकणी मसाला घेतलाय. हा तुम्ही मसाला आहे ना कोणता पण घेऊ शकता. मिरची पावडर असेल तर धना पावडर घ्यायची, हळद घ्यायची, गरम मसाला घ्यायचा. असे मी हे प्रकार आहेत ना मसाल्याचे घेतले आहे. ते तुम्हाला मी त्या आमटीमध्ये टाकताना दाखवणार आहे आणि किती टाकणार आहे ते पण सांगेन. त्यासाठी हे मीठ पण घेतलंय. आता तुम्हाला आहे ना हे आमटीचं झालं. आता तुम्हाला मी खारं वांग बनवणार आहे त्याच्यासाठी सांगते. हे मी 1 किलो वांगी आणले. त्या बघा वांग्याचे कसे देठ फुटताय. आता हे वांग्यासाठी आहे ना हे सर्व याच्यातले मसाले मी घेणार आहेत काय काय ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे घेताना. त्यासाठी हे मीठ पण लागणार आहे. हे कोथिंबीर आहे. हे कढीपत्त्याचा 1 टाळा घेतलाय. हे लसूण घेतले आहे. 1 गड्डा लसूणचा घेतलाय मोठा. हे अद्रक घेतलाय थोडासा म्हणजे याची 1 चमचा पेस्ट होईल. ही 1 वाटी सुक्या खोबऱ्याची घेतली आहे. हे आपल्याला किसून आहे ना घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. ही हिरवी मिरची घेतली आहे 5-6 आहे. आणि 1 खडे मसाले घेतले गरम. ही छोटीशी 2 तेजपत्त्याची पानं आहेत, लवंग आहेत 4. हे छोटासा तुकडे दालचिनीचे घेतले. हे 2 वेलची आहे हिरवी, जावेत्री आहे, चक्री फूल 1 आहे, 1 काळी वेलची आहे. आणि हे आहे ना जरा झणझणीत व्हायला पाहिजे म्हणून 10-15 आहे ना काली मिरी घेतले. ही चण्याची डाळ आहे. ही आपल्याला चण्याची डाळ भाजलेली भेटते ती ही डाळ घेतली. हे शेंगदाणे घेतले 100 ग्राम आहेत. आता मी तुम्हाला आहे ना हा कांदा कापून दाखवते आणि खोबऱ्याची वाटी किसून घेते आणि तुम्हाला हे सर्व आहे ना पहिले मसाले भाजून दाखवते. त्याच्या आधी आहे ना पहिली मी वांगी तयार करते देठ वगैरे काढून आणि तुम्हाला दाखवते. आता याचे हे काढले ना मग त्याच्यानंतर हे देठ कापून काढायचे आहेत ना अर्धे. मी तुम्हाला विचारते. कापून टाकायचे. हे कापून टाकायचे ना पण अर्धे कापायचे ना. नाही एवढे कापायचे. किती कापायचे. हा म्हणजे ते अर्धे कापायचे. आता त्याचे देठ कापून घेते. इकडे सुरी नाही मी विलीवर कापते. कापू ना. हे बघा अशी ना
असे सर्व आहे ना त्याचे देठं काढून घ्यायचे. आणि जेव्हा आपण करायला घेणार ना, भरायला घेणार ना वांगी, तेव्हाच आपण त्याचे असे भाग 4 करायचे. पण हे कसं त्याच्यामध्ये डायरेक्ट ओतायचं आहे ना, शिजवत नाही राहायचा. नाही, खोबरं बिबरं वाटून करतो. अच्छा, खोबरं आणि खोबरं, कोथमीर, आलं, लसूण आणि आपला मसाला. अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची काय अख्खं आलं? नाही, आम्ही पेस्ट वाटून करतो मिक्सर मध्ये. मग तुम्ही एकदा तुमचं पेशंट दाखवा करून. मला आता नाही. आता नाही सांगत मी आता करते ना, नंतर तुम्ही एक दिवशी करा. आता तुम्ही इथेच राहणार आहे ना माझ्याकडे, मग तुम्ही करून दाखवाल ना? चालेल. आता नाही, मी बघा तुमचं. आता आधी पहिलं बघा मी कशी करते, मी माझ्या पद्धतीने करते, मग नंतर तुम्ही दाखवाल ना तुम्ही कसं बनवता. आम्ही काय सुकं खोबरं आणि कोथमीर, लसूण, हे अद्रक वाटून आम्ही मसाला भाजून घेतो तेलामध्ये आणि मग त्याच्यावर ते टाकीतो. आता मी मसूर कुकरला लावते. मसूर कुकरला घेतले. आता त्याच्यामध्ये आहे ना 4-5 कप पाणी ओतते, कारण आपल्याला आहे ना आमटी करायची आहे. आणि कुकरला आहे ना मसूर भिजलेले आहेत, मोड आलेले आहेत ना, ते कसे माहितीये लगेच शिजतात. आणि आपण सुके आणले ना मसूर, तरी पण स्वच्छ धुवायचे, लगेच कुकरला लावले ना तरी पण ते चांगले शिजतात. आम्ही तसेच आणतो, भिजत नाही मसूर टाकीत आणते ना. आता हे कुकर गॅसवर ठेवते, तोपर्यंत 2-3 शिट्या झाली तरी वास होतील. 3 शिट्यात शिजलं. हा, तोपर्यंत आहे ना हे वांग्याचा मी मसाला भाजून घेते आहे ना. मी भाजून घेते म्हणजे तुम्ही भाजायचं आहे. गॅस पेटवलाय आणि हा तवा ठेवलाय. आता तव्यामध्ये आहे ना हे खोबरा किसलाय 1 वाटी, हा 1 कांदा कापलाय. हा कांदा आहे ना याला वांग्याला फोडणी द्यायला आहे. आणि हे खोबरा आता भाजून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला भाजायचे प्रकार दाखवते, तर हे आता बनवते हे सगळं वांग्याचं आहे. पहिली मिरची भाजू ना. तू भाजू का? हा, भाजा. मिरची का भाजायची? चांगलं असं कच्चे टेस्ट नाही, भाजल्यावर टेस्ट येते. कच्चेपणा जातो मिरचीचा. कच्चेपणा आपल्याला चटणी जरी बनवायची असली ना भाजून करायची, म्हणजे जर जास्त तिखट असतं ना जरा तिखट कमी होतो. आता शेंगदाणे टाका, मग खोबरं टाका. तेव्हा त्याला खारा वांग बोलतात. तुम्ही त्या दिवशी कुठे गेलेले? भाजले शेंगदाणे. नाही, शेंगदाणे भाजले. तुम्ही त्या दिवशी कुठे गेलेले 4-5 दिवस? कुठे जाते मी? गार्डन मध्ये बसते. नाही, मी गार्डन मध्ये गेलेली. मग ते माझ्या मुलाकडे गेले असं बारक्याकडे. अहो 3-4 दिवस नाही होतात बघा तुम्ही. मी कुठे जाते? तिकडे गेला होतात ना मुलीकडे गेले. हा, मग त्या बारकीकडे. आणि आम्ही इकडे सगळी शोधतोय. बारकीकडे 3 दिवस येते. मी शोधत होती तुम्हाला. आता खोबरं टाका. हा, खोबरं टाकू का हे टाकू? टाका काय ते टाका, मग खोबऱ्याने येऊ आहे. खोबरं सुक्क आहे ना, ते लगेच भाजतो, जळतो. हा, म्हणजे जास्त नाही भाजायचं आहे ना. सुक्क खोबरं आहे ना थोडंच भाजून घ्यायचं, कारण आपल्याला आहे ना वांग वल्ल्या खोबऱ्याला भाजायला. हा, आणि सुक्क खोबरं आहे ना कमी भाजायचं, कारण का आपल्याला खारं वांग बनवायचं आहे. म्हणजे आहे ना सगळा हा मसाला आहे ना सुक्का असणार आहे, त्यामध्ये थोडं पण पाणी नाही टाकायचं आहे. आपल्याला भरलेली वांगी वेगळी आणि हे खारं वांग वेगळं. आता हे खडे मसाले, लसूण आणि थोडीशी डाळ आहे ना ते पण सर्व भाजून घेते एकत्र. आता
आता हे वांग्याचा मसाला भाजेपर्यंत कुकरच्या तिकडे शिट्या होतात आहे. 2 झाले. ही आता 3री शिटी वाजते. आणि मसाला पण सगळा भाजून झालाय. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. हे सर्व आहे ना वांग्याचं भरायचं साहित्य सगळं भाजून घेतलंय. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना सर्व वाटायला देते. आता शेंगदाण्याची साल काढली नाही काढली तरी चालते. हे आपल्याला सर्व आहे ना सुकच वाटायचंय. चमच्याने फिरवत फिरवत मी लागलंच पाणी तर थोडंसं टाकायचंय. आता हे सर्व वाटप आहे ना पप्पू माझं वाटून आणणार आहे मिक्सर मधून. दिल पण माझी मदत करायला आली आहे. वांगी भरायला मसाला भाजलाय सर्व. तोपर्यंत आहे ना मी इथे मसूरची आमटी बनवते. त्याच्यासाठी आहे ना हे सगळं साहित्य आहे ना पहिले फ्राय करून घेते. आता कढई ठेवली आहे. तेलामध्ये आता कांदा टाकते. कांदा चांगला फ्राय झाला ना मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो. हे आपलं जे आता वांग्याचा मसाला आपण वाटायला दिलाय ना तो गावाला काय माहितीये का पाट्यावर वाटतात. माहितीये. आम्ही पहिले पाट्यावर वाटायचो ना. मी पण आता बोलली की म्हणजे पाट्यावर वाटते. तर कसं माहितीये उशीर होतो ना. पाट्यावर उशीर होतो. पहिले पुरणपोळ्या पाट्यावर वाटायची. आम्ही पण किती एवढं पुरण पाट्यावर वाटायचं. माझा पाटा लय भारी. हा ना. पण रुचना तुटलाय. काय तुटलाय? रुचनाचा एक भाग. रुचना म्हणजे काय? वाटायचं ते वरवंटा. वरवंट्याला रुचना बोलतात. आता कांद्यामध्ये आहे ना कढीपत्ता टाकते. एक नवीन शब्द ऐकायला भेटला तुमच्यामुळे. काय? रुचना. वरवंट्याला रुचना. तिथं आम्ही जे ठेवलंय तसं नारळ बेदर पाव फोडीतो ना आम्ही वरवंट्याने. आणि एक मी दगड गावाला गेले होते त्या लग्नाला. एवढं मोठं दगड आणलं. तो कशाला आणलंय घरामध्ये. त्याच्याने मी फोडीतो नारळ फोडायला. आमच्याकडे गावाला कोयती असायची. तुमचं गाव कुठे? आमचं गाव रत्नागिरी. रत्नागिरी कुठे? आमचं गाव वजर. वजर. कामताचं वजर. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. मीच करत राहिली तर तुम्हाला कंटाळा येईल. मीच करत राहिली तर. आता हे ना टोमॅटो चांगली आहे ना म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगली मुरवायची. आज जरा रेसिपीला वेगळी चव लागेल. आज कोण बनवत आहे? माझी मैत्रीण. आज अजून चांगली चव लागणार. असं वाटतं एकदम तू बोलतो ना मी गार्डन मध्ये जाते कोणाबरोबर बोलत बसते मी मैत्रिणी बरोबर. तर हीच माझी मैत्रीण. तुला वाटत नाही माझी मैत्रीण कशी असेल केवढी असेल? म्हातारी. असू दे म्हातारी नाही आहे. शरीर म्हातारा आहे पण मन चांगलं आहे ना. असं वाटतं मी गावीच बसलोय. फक्त एवढंच आहे की इकडे चूल नाही. चूल पेक्षा आपल्याकडे गॅस आहे आणि गावी चूल असते. गावी चूल लाकडाच्या.
आता ही टमाट्याची चटणी झाली ना मम्मी? हा, आता याच्यामध्ये मसाला टाक, हळद, मीठ, ही टमाट्याची चटणी झाली. आता याच्यामध्ये आहे ना, हे मस्त फ्राय झाले बघा टोमॅटो. पूर्ण त्याचं पाणी आहे ना आटून गेलंय, तेल सुटलंय. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकते, तुम्हाला दाखवते काय काय टाकते बघा. मी आता थोडा गॅस आहे ना बारीक करते, कारण मसाले आहे ना करपायला नको. आता पहिलं आहे ना अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि ती जरा आहे ना चांगली फ्राय करून घेते. म्हणजे लसूण आणि अद्रकचा कच्चापणा आहे ना तो जरा निघून जातो आणि चव चांगली लागते. आता याच्यामध्ये आहे ना मी काय काय मसाले टाकते ते बघा. तर ही आता हिरव्या मसूरची मोड आलेले मसूरची आमटी, त्याच्यासाठी हळद टाकते थोडीशी, म्हणजे पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा धन्याची पावडर, हा छोटा चमचा आहे. पण एक चमचा आहे ना आपला चहाचा चमचा असतो ना, हा बघा, हा एक चमचा मिरची मसाला टाकायचा. म्हणजे आपल्या घरात जो मिरची मसाला असतो ना तो टाकायचा 1 चमचा. आणि गरम मसाला नाही टाकायचा, कारण काय माहितीये, गरम मसाला मी नंतर टाकणार आहे. हे आता फ्राय करा. आता याच्यामध्ये आहे ना सर्व मसाले टाकले. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, कारण मसाले आहे ना चांगले शिजायला पाहिजे. कुकर पण आणलाय. मसूर पण एकदम मस्त शिजले आहेत बघा. आता हे आहे ना आपल्याला कढईमध्ये ओतायची आहे. ढवळा. हे आता मसूरची आमटी आहे ना, जास्त पातळ नाही करायची, कारण पौष्टिक असल्यामुळे आहे ना तुम्ही अशी नाश्त्याला पण बनवू शकता आणि प्लेटमध्ये घेऊन आहे ना नाश्ता म्हणून पण खाऊ शकता. अशी मसूर आहे ना असे पौष्टिक आहेत. आता सकाळी समजा तुम्हाला नाश्त्याला काही नसेल ना तर अशी आमटी बनवायची आणि ती पौष्टिक आहे म्हणून ती सहजमध्ये अशीच खायची. आता याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना हे पाव चमचा गरम मसाला टाकते. ही आपली मसूरची आमटी मस्त छान झाली आहे. आता मी तुम्हाला वांग दाखवते, खारं वांग. हे वाटून आणलंय, पण मिरची वगैरे वाटत नाही, त्याच्यामुळे थोडासा पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं बारीक. हे वांग्यामध्ये भरायचं सारं नाही, माहिती आहे. तुम्हाला पण बनवायचं आहे तुमच्या हाताने स्पेशल. हा छोटा चमचा आहे ना, याने माप समजत नाही. हा चमचा घेतला ना की याने माप समजतो. आता याने आहे ना 1 चमचा मसाला घेते, मिरची मसाला. 1 चमचा 1.5 चमचा आपल्याला पाहिजे तेवढा घ्यायचा, आपण जेवढं तिखट खातो तसं. पण एवढा पण नंतर मसाला नाही टाकायचा, त्याच्यात आपण हिरवी मिरची टाकली आहे. हे पाव चमचा हळद, ही धना पावडर 1 चमचा घ्यायची. आता हे मसाले आपले सगळे झाले. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ आता आपल्याला या जेवढं वाटण आहे ना त्या चवीपुरतं घ्यायचं आहे. बस का टाकू? बघा टाका. बस वांगी लय ना. हा, आता ते आहे ना हाताने कालवून घ्या. हाताने कालवा चांगला हाताने मग. आणि अरे हातानेच तर, आपल्या हाताने जेवढं करणार ना तेवढ्या आपल्या हाताची ना टेस्ट त्याच्यामध्ये उतरते. म्हणून हाताने करायचं. म्हणजे म्हणतात ना माझ्या आईने आपल्या हाताने करून दिलं असं म्हणतात ना, तसं. आता मी तुम्हाला आहे ना मी वरती जाऊन आमच्या नळाला आजले 5 पाणी आला होता, तर वरती जाऊन मी साबुने हातपाय धुवून आले. आता मी आहे ना तुम्हाला वांगी चिरून देते आणि तुम्ही त्याच्यामध्ये मसाला भरून घ्या. हा, ही वांगी आहे स्वच्छ साफ करून धुवून वगैरे घेतलेली आहे. साफ करून देठ वगैरे कापून बघा घेतले. आता मी याचे आहे ना 4 भाग करते. फक्त आहे ना 4 तुकडे नाही करायचे आहेत. जेवढं आपण वांग्याचं भरलेली वांगी बनवतो ना तशाच प्रकारे. पण याचं नाव आहे काय, खारं वांग.
हे असे 4 भाग करायचे. असे 4 भाग करायचे. आपल्याला 4 तुकडे नाही करायचे. आता मी त्यांना आहे ना असे 4 भाग करून देते आणि ते आई आहेत ना याच्यामध्ये तुम्हाला मसाला भरतील दाखवतील. आता तुम्ही आहे ना हा मसाला याच्यामध्ये भरा पटापट. आणि वांग कापताना आहे ना असं आतमध्ये बघायचं खराब आहे का, आणि आतमध्ये खराब असलं तर टाकून द्यायचं. बघावं असे भरले वांगे. भरा, दाबून भरा. आणि दाबून भरल्यावर असं आवळायचं. हा असं म्हणजे मसाला आतमध्ये राहतो. हा आता तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, लास्ट टाइम मी तुम्हाला म्हणालेलो ना की रेसिपीला लाईक द्या, कमेंट द्या, तर पूर्वीच्या व्हिडिओजपेक्षा त्या रेसिपीला, वजरीच्या रेसिपीला डबल लाईक्स आल्या. जिकडे 200 लाईक्स येतात तिकडे 400 लाईक्स आल्या, आणि जिकडे फक्त 70-80 कमेंट्स येतात तर तिकडे 170 कमेंट्स आल्या. आणि मग मम्मी एवढी खुश झाली की मम्मी आपल्या मैत्रिणीला घेऊन आली रेसिपी बनवायला. पण तुम्हाला हा व्हिडिओ पण तुम्ही जास्त लाईक द्या आणि खाली कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं जेवण. जेवण कसं वाटलं ना, माझी मैत्रीण कशी वाटली. कारण माझ्या अशाच मैत्रिणी आहे सगळ्या. अजून माझ्या 4-5 मैत्रिणी आहे, त्या पण तुम्हाला मी दाखवेन. त्या दिवशी ते खूप खुश झाले एवढे ऐकून कमेंट. सर्व खूप लोकांनी कमेंट केलेले त्यावेळी. नाही जे करत होते ते त्यांनीही केलेले. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पण लाईक द्या, जास्त जास्त लाईक्स, कमेंट करा आणि सबस्क्राईब बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल कसं सबस्क्राईब करायचं आणि कसं बेल आयकॉन वाजवायची. जुने हात आहेत, केलेले हात आहेत ना, म्हणून बघ कसा मसाला दाबून दाबून भरतात आहेत. केलेले आम्ही प्रकार बाबा. आता काही नाही, आपलं वय झालंय. त्याही बघा सगळे वांगे भरताय. तोपर्यंत मी गॅस पेटवलाय आणि हा टोप ठेवलाय. आणि एका टोपामध्ये आहे ना तेल ओतायचं आहे. आता मी हा मोठा टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकलंय. तेल आहे ना थोडं जास्त टाकायचं, कारण वांगी आहे ना थोडं पण पाणी नाही टाकायचं आहे. ते तेलावरच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी थोडासा जिरा घेतलाय, अर्धा चमचा, तो टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना कांदा टाकते. कांदा मी जिरा टाकलाय तेलामध्ये. आता हे कांदा आहे ना भाजत नाही राहायचा आहे. याच कांद्यामध्ये आहे ना आता मी गॅस बारीक करते, फास्ट ठेवलाय. आता थोडा आहे ना बारीक मिडियम करते आणि त्याच्यामध्ये वांगी सोडते. कारण आहे ना आपल्याला वांग्याबरोबर कांदा शिजेल. आता आपण कांदा फ्राय केला ना की नंतर वांगी टाकली की कांदा खाली करपतो. आता मी त्याच्यामध्ये वांगी टाकते. वांगी मस्त भरलाय मसाला. ते आपण आहे ना मसाला भरलेली वांगी अशी एक एक करून सोडायची, तर मसाला त्याच्या बाहेर निघत नाही. आणि सर्व वांगी टाकली ना की त्याच्यानंतर आपल्याला गॅस थोडा फास्ट करू, तर थोड्या टायमाने ढवळून घ्यायची. वांगी सर्व भरली आहे आणि आता ती तेलामध्ये टाकली आहे. आता मी काय करते माहिती आहे का, गॅस आहे ना मीडियम करते आणि त्याच्यावर झाकण ठेवते. आणि झाकण ठेवल्यावर आहे ना हे ताटाचं झाकण ठेवायचं, ताटामध्ये पाणी ठेवायचं. म्हणजे कसं माहिती आहे, खाली वांगी करपत नाही. तर हे पाणी आहे ना आपल्याला त्याच्यात ओतायचं नाही आहे, असंच वाफेवर ठेवायचं. कारण हे पाण्याची वाफ खाली आली ना त्या ताटामध्ये की ते वाफेचं पाणी त्याच्यामध्ये खाली जातो टोपामध्ये, आणि त्या वाफेच्या पाण्याने अजून वाफेने वांगी लवकर शिजायला मदत होते. त्याच्यासाठी ते आपण ताटात पाणी ठेवायचं. टोपामध्ये वांगी टाकली शिजायला आणि त्याच्यावर बघा पाणी ठेवलंय ताटामध्ये. हे पाणी त्याच्यामध्ये ओतायचं नाही आहे, कारण वांगी खाली करपायला नको ना, त्याच्यासाठी वरती पाणी ठेवलंय. हे तसंच ताट आहे ना खाली उचलून ठेवायचं, असं काढून ठेवायचं आणि वांगी आहे ना चांगली हलवून घ्यायची. आता ही वांगी आहेत ना आपण अशी काविंट्याने ढवळली ना की ती म्हणजे सुटणार. आणि आता मी बघा हा बघते, गॅस बारीक करायचा आणि वांगी आहे ना टोपात धरून असे हपकायची. अशी हलली नाही ना तर आपण एक एक करून वांगा आहे ना असं फिरवून घ्यायचं.
आणि ती पण कुस्करत नाही बघा, कारण ती अजून शिजलीच नाही. अशी काजू त्यांनी ढवळली ना तरी पण ती फुटत नाही बघा. आणि सारखी ढवळत नाही राहायची, आपण सारखं ढवळत राहिलो ना तर ती कुस्करणार. ही अशीच आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहेत, नरम करून घ्यायची आहे पूर्ण. आता हे आहे ना परत मी याच्यावरती असंच झाकण मारते. आता मी गॅस आहे ना बारीक केला होता, आता मी थोडा आहे ना फास्ट करते आणि परत याच्यावरती आहे ना थोडं 2 मिनिटासाठी परत ते तसंच पाण्याचं ताट ठेवते. आहे ना, तसंच ठेवू ना? तसंच ठेवा. आता 2 मिनिटं आहे ना फुल गॅसवर ठेवलेला. आता हे आहे ना झाकण मी काढून ठेवते आणि ते वांग आहे ना एक एक करून फिरवून घेते. नाही अजून शिजायचं आहे ते, कारण ही वांगी आहे ना कशी पण ढवळली तरी चालेल, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये सर्व मसाला भरलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, एकदम सुका वांगा करायचा. पाणी वापरलं तर ते मसाला निघून जात, मसाला निघून जाणार आणि ते कसं भाजी सारखं होणार. आता याच्यावरती आहे ना थोडं थोडं झाकण ठेवून आहे ना असं शिजवून घ्यायचं. आता सर्व सारखं केलंय आणि त्याच्यावरती आता बघा ताटात पाणी नाही ठेवलंय, ताटातलं पाणी काढून टाकलो. आता हे असंच ताट ठेवते आणि थोडं आहे ना 2-2 मिनिटांनी आपल्याला हे असं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आता आपले 6 मिनिटं झाले आहेत ना, मग आता आपण एकदा खोलूया आणि एकदा ढवळून बघूया. एकदम मस्त छान झाले. आता एकदा ढवळा तुम्ही ढवळा, माझ्याने फुटतील भेटतील नाही कुठं ढवळा नाही, एकदम तुम्ही ढवळा. ती भरलेली वांगी आहे ना फुटत नाही, मसाला असतो ना भरलेला त्याच्यामध्ये, कारण ही आपल्याला आहे ना वाफेवर करायची आहे. आणि आपण गॅस फास्ट केला ना तर खाली करपणार बघा, अजिबात खाली लागलीच नाही. आणि फुटत नाही वांगी, मसाला फक्त आहे ना बाहेर येतो, पण तो मसाला चांगला फ्राय झाला ना मग एकदम आपलं वांग शिजलं समजलं ना की एकदम गॅस बारीक करायचा आणि 10-15 मिनिटं आहे ना चांगलं वाफेवर शिजायला द्यायचं. मसाला शिजला ना आणि वांग एकदम मऊ होतो, त्यामुळे वांग फुटेल बिटेल म्हणून घाबरायचं नाही, कारण आपल्याला वांगच आणि मसाला खायचा आहे. ते एकदम छान झालंय. आता मी आहे ना चांगलं 10-15 मिनिटं आहे ना चांगलं वाफेवर ठेवते बारीक गॅस करून आणि तुम्हाला काढून दाखवते. आता एकदम मस्त छान झालंय. आता किती मिनिटं ठेवते? आता चांगलं 10-15 मिनिटं एकदम. आता शिजलाय पण बघ, शिजलाय पण चांगलं बघा. आणि आता अजून 10-15 मिनिटं आपण वाफेवर ठेवला ना डेट जरा कडक. हा, मग तो आपण जरा वाफेवर ठेवला ना 10-15 मिनिटं. आता अजिबात हलवायचं नाही, बारीक गॅस करून आहे ना चांगलं वाफेवर ठेवायचं. आता मी आहे ना 10-15 मिनिटं एकदम बारीक गॅस करून ठेवते आणि तुम्हाला दाखवते काढून. 10 मिनिटं झाले, एकदम वांगी बघा छान झाले, कलर पण एकदम मस्त झालाय, मसाला पण एकदम सुकलाय आणि शिजलाय पण चांगला. आता मी आहे ना काढून देते, तुम्ही खायची सुरुवात करा. हे आपली अख्ख्या मसूरची आमटी एकदम मस्त छान झाली आहे आणि आता थंड पण झाली आहे. आता त्याच्यावरती आहे ना कोथिंबीर टाकायची अशीच, म्हणजे आपण घेताना कोथिंबीर आणि खोबरं आहे ना वरून टाकून घ्यायचं, म्हणजे छान लागतो. आणि हे आपलं वांग, हे आता आपण आहे ना खाऊन दाखवायचं आहे कसं झालं ते. मसूरची आमटी कशी झाली ती सांगा, चपाती बरोबर. हा घ्या. पप्पूला द्या पहिले. नाही, पप्पू रोज टेस्ट करतो. पप्पूला नाही, पप्पू रोज टेस्ट करतो. नाही, मी रोज खातो. तुम्ही एवढं नाही खात. कसं झालं ती सांगा. लय भारी झालंय, छान झालंय, मीठ वगैरे बरोबर आहे. बरोबर आहे.